नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे टार्गेट देम या यूट्यूब चॅनलवर. तर आज त्यात आपण इंडिया पोस्टचे GDS रिक्रुटमेंट 2022 याबद्दल बोलणार आहे. तर टोटल 38,926 वॅकन्सीज त्यांनी डिक्लेअर केलेला आहे ऑल ओव्हर दी इंडिया. प्रत्येक स्टेट अनुसार आणि लँग्वेज अनुसार त्यांनी डिवाइड केलेलं आहे, जसं की तुम्ही ह्या इमेजमध्ये बघू शकता. जसं की महाराष्ट्रामध्ये इथं दोन याच्यामध्ये डिवाइड केलेलं आहे. तर एक आहे कोकणीसाठी आणि एक आहे मराठीसाठी. तर कोकणीसाठी जनरलसाठी 24 जागा, ओबीसीसाठी 8, EWS साठी 4, SC साठी 0, ST साठी 6, असं टोटल 42. आणि तीच मराठी लँग्वेजसाठी जनरलसाठी 1300, ओबीसी साठी 746, EWS साठी 298, SC साठी 287 आणि ST साठी 264. आणि काही फिजिकल डिझेबिलिटीसाठी काही पोस्ट रिझर्वड आहेत आणि टोटल 2984 हे महाराष्ट्रासाठी पोस्ट अवेलेबल आहेत. आपण आपल्या लँग्वेज अनुसार इथं अप्लाय करू शकतो. बाकीच्या स्टेटला आपण अप्लाय करण्यासाठी आपल्याला त्यांचं मदर टंग किंवा 10वी त्यांच्या लँग्वेज थ्रू आपल्याला कंप्लीट केलेलं असण्याची गरजेचं आहे. सो आपण मराठी किंवा आपल्याला जी काय लँग्वेज आपल्याला सुटेबल आहे ते आपण अप्लाय करू शकतो. ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता इथं. आणि स्टार्टिंग डेट जी आहे ती 2 मे ते 5 जूनपर्यंत फॉर्म जे आहे ही भरायला असणार. दोन टाईपचे पोस्ट आहेत. एक आहे BPM, ABPM डाक सेवक. BPM म्हणजे ब्रांच पोस्ट मास्टर, ABPM म्हणजे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर किंवा डाक सेवक. तर BPM साठी 12,000 सॅलरी असणार आहे. 4 आवर्स असणार आहे डेली काम. ABPM साठी 10,000 सेम 4 आवर्स वर्कसाठी. आणि इथं काही एज रिलॅक्शन्स त्यांनी दिलेलं आहे. फॉर्म मिनिमम एज लिमिट 18 असलं पाहिजे आणि मॅक्सिमम एज जी आहे ती 40 इयर्स असलं पाहिजे. आणि SC ST साठी 5 इयर रिलॅक्सेशन, OBC साठी 3 इयर रिलॅक्सेशन, EWS साठी रिलॅक्सेशन नाही. PWD आणि OBC ह्या टाईपमध्ये काही रिलॅक्सेशन अप्लिकेबल आहेत. तर मी तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे ते टेलिग्राम ग्रुपवर टाकून देईल. असंच अपडेटसाठी आणि फॉर्म फिलिंग व्हिडिओसाठी चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.